विद्यार्थी मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सँफोर रायझिंग कॅलेंडरिंग ह्या ज्या प्रक्रिया आहे त्याचप्रमाणे कपड्याला खळ देणे ह्या संस्करण करणाऱ्या प्रक्रिया ज्या आहे ह्या आपण बघितलेल्या आहे. आज आपल्याला उपयोगिता मूल्य वाढविणाऱ्या संस्करण प्रक्रिया ज्या आहे ह्या प्रक्रिया बघायच्या आहे. आता याच्यामध्ये उपयोगिता मूल्य वाढविणारे संस्करण प्रक्रिया ज्या आहे हा तक्ता क्रमांक 7.3 दाखवलेले आहे. याच्यामध्ये बघा, अ कापडाच्या टिकाऊपणात सुधारणा करणारे संस्करणे. तर ह्या प्रक्रिया कोणत्या आहे? याच्यामध्ये पहिली आहे ॲब्रेशन रेझिस्टन्स संस्करण, त्यानंतर दुसरी आहे अँटीस्लिप संस्करण, त्यानंतर ब येते वस्त्राची सुधारकता वाढवणारी संस्करणे. वस्त्राची सुधारकता वाढवणाऱ्या संस्करणामध्ये एक आहे ॲब्सॉर्बन संस्करण आणि दुसरं वॉटरप्रूफ म्हणजे जलरोधक संस्करण. त्यानंतर क आहे वस्त्रांचा वापर करताना सुरक्षा देणारी संस्करणे. याच्यामध्ये फ्लेम रिटार्टंट म्हणजे अग्निरोधक संस्करण प्रक्रिया, त्यानंतर निगराणी करण्यास सोपी असणारी वस्त्र, याचे उदाहरण देता येईल क्रीज रेझिस्टन्स संस्करण, त्यानंतर ड्युरेबल प्रेस वॉश अँड वेअर संस्करण, आणि तिसरं जे आहे ते आहे स्टेन अँड स्पॉट रेझिस्टन्स संस्करण. त्यानंतर आपल्याला वातावरणातील घटकांचा प्रतिकार करणारे संस्करण प्रक्रिया कोणती आहे? तर फ्यूम फेड रेझिस्टन्स संस्करण. त्यानंतर जैविक प्रतिकार करणारे संस्करण म्हणजे कपड्यावरती कीड कीटक लागू नये याच्यासाठी संस्करणे केली जाते. त्याचे उदाहरण आपल्याला देता येईल, एक आहे माथ प्रूफ म्हणजे कीटकरोधक रेझिस्टन्स संस्करण, दुसरं मेल्ड्यू प्रूफ म्हणजे बुरशीरोधक रेझिस्टन्स संस्करण, आणि तिसरं आहे पर्स्पिरेशन रेझिस्टन्स संस्करण. आता बरेचदा ज्या संस्करण प्रक्रिया आहे ह्या संस्करण प्रक्रिया कपड्याची उपयोगिता मूल्य वाढवणाऱ्या असतात. ते त्याच्यामुळे कपड्याचे जसं की आपण वॉटरप्रूफ कापड म्हणू म्हणजे छत्रीचं कापड वगैरे, किंवा फायरप्रूफ कापड म्हणजे अग्निरोधक वस्त्र, हे वस्त्र जे आहे जे लोक फायर ब्रिगेडमध्ये काम करणारे जे लोक असतात त्यांचे ड्रेस जे असतात ते फायरप्रूफ कपड्यापासून बनलेले असतात. आता काही ह्या ज्या उपयोगिता मूल्य वाढविणाऱ्या संस्करण प्रक्रिया आहे त्याच्यामधल्या काही संस्करण प्रक्रिया आपण आता बघतो आहे. याच्यामधली पहिली संस्करण प्रक्रिया जी आहे ती आहे जलरोधक संस्करण प्रक्रिया म्हणजे वॉटरप्रूफ संस्करण प्रक्रिया. ही जी प्रक्रिया आहे ही रासायनिक अशा पद्धतीची प्रक्रिया आहे. या प्रक्रियेचं वैशिष्ट्य म्हणजे ही प्रक्रिया कापडावर केल्यानंतर त्याच्यामधून कापडामधून पाण्याचा एकही थेंब त्या कपड्याच्या आरपार जाऊ शकत नाही. याला जलरोधक संस्करण प्रक्रिया असं म्हटलं जाते. आता याचं उदाहरण आपल्याला देता येईल की रेनकोट आहे, त्यानंतर पोलीस दल आणि अग्निशामक दलामधील जे लोक असतात त्यांच्यामध्ये वापरले जाणारे रबराचे आवरण असणारे रेनकोट, म्हणजे या रेनकोटमधून कपड्याच्या आतमध्ये पाणी जात नाही. त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये व्हर्नाइल रेझिन व सिंथेटिक रबर या दोन घटकाचा वापर करून ही जी प्रक्रिया आहे जलरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया केली जाते. याच्यामुळे ही प्रक्रिया जास्त चांगली
ठरते। आता हे जे संस्करण प्रक्रिया आहे, ही संस्करण प्रक्रिया प्रवासाच्या सामानाची नियान करण्यासाठी सुद्धा आच्छादने करण्यासाठी याचा उपयोग केला जातो। त्याचप्रमाणे हे कपडे जे आहे हे पेहराव्यासाठी थोडं अनिजी वाटतात, असुखकारक वाटतात, कारण त्याच्या मागील कारण असं आहे की कपड्यातील छिद्र जे आहे ते छिद्र पूर्णपणे बुजविलेले जातात। इथे तुम्हाला चित्र दिसते आहे, या चित्रामध्ये जलरोधक संस्करण वस्त्रे कोणकोणची असते ते दाखवलेलं आहे। बघा, छत्री आहे, रेनकोट आहे, त्यानंतर शूज आहे, नाही का? तर ही आहे जलरोधक संस्करण प्रक्रियेची उदाहरणे। त्यानंतर याच्यामध्ये सूक्ष्म सचित्र जलरोधक संस्करण, आता हे जे एक विशिष्ट पद्धतीने कापडावरती अग्नी म्हणजे वॉटरप्रूफ प्रक्रिया जी केली जाते, तर ही अशी एक विशिष्ट पद्धतीने केली जाते। याच्यामध्ये काय होते की कापडाच्या आतील बाजूनं अतिशय पातळ पापुद्र्यासारखा एक थर दिला जातो, आणि या पापुद्र्याचा थर जरी घन स्वरूपात असला तरी त्यावर असंख्य अशा पद्धतीची बारीक बारीक छिद्रे असतात, त्यामुळे म्हणजे अतिशय सूक्ष्म असल्यामुळे त्यामधून वारा पाऊस आरपार जाऊ शकत नाही। त्याचप्रमाणे कपड्यातून वाफ जी आहे ही सहजपणे सुटून जाऊ शकते, त्यामुळे हे जे कपडे आहे हे कपडे वापरण्यासाठी सोयीचे असतात। आता असे जे संस्करण केलेले प्रक्रिया केलेले कपडे जे आहे याच्यामध्ये रेनकोट, पावसाळ्यात वापरले जाणारे विविध पोशाखासाठी जसे जॅकेट, पावसाळी टोप्या, हातमोजे, यासाठी सूक्ष्म सच्छिद्र जलरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया कापडावरती करण्यात येते। त्याच्यानंतर दुसरी आहे अग्निरोधक संस्करण प्रक्रिया। आता याच्यामध्ये आपण पाहतो की दैनंदिन जीवनामधले साधे कपडे जर असेल तर ते उष्णतेने पेट घेतात आणि नष्ट पावतात, परंतु आपण पाहतो काच आणि ॲस्बेस्टॉस हे जे तंतू आहे या तंतूवरती ते उष्णतेच्या संपर्कामध्ये जरी आले तरी त्यावरती कोणताही हानिकारक परिणाम होत नाही। म्हणून हे दोन्हीही तंतू खऱ्या अर्थाने अग्निरोधक तंतू आहेत असे म्हणता येईल। आता वस्त्रतंतूंना अजूनही फारशा प्रमाणामध्ये ही जी प्रक्रिया आहे ही काही फारशी विकसित झालेली नाही। या प्रक्रियेचा उद्देश हाच आहे की अग्नीला प्रतिकार करणे, नाही का? त्याच्यामुळे ही संस्करण प्रक्रिया जी आहे हे कपडे म्हणजे अग्निरोधक प्रक्रिया केलेले कपडे जे आहे हे फायर ब्रिगेडमधले जे लोक आहे, अग्निशामक दलातील जे लोक असतात त्यांचा जो पोशाख आहे त्याच्यासाठी वापरले जातात, कारण त्या लोकांना अग्नी विझवण्याचं काम त्याचबरोबर लोकांच्या जीवितांचं रक्षण करण्याचं काम असते, आणि अशा वेळेस त्यांना त्या अग्नीपासून संरक्षण होण्यासाठी अग्निरोधक कपडे वापरावे लागतात। त्याचप्रमाणे दारूगोळ्याच्या कारखान्यामध्ये काम करणारे लोक, त्यानंतर कोळसा खाणीत काम करणारे लोकांचा गणवेश, त्यानंतर संरक्षण दलातील विविध उपयोगासाठी प्रामुख्याने अग्निरोधक संस्करण प्रक्रिया केलेले कपडे जे आहे या कपड्यांचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो। आता इथे एक चित्र दिलेलं आहे तुम्हाला, 7.6 मध्ये
अग्निरोधक संस्करण केलेले वस्त्र नाही का, आग विझवण्यासाठी ते दोन मनुष्य जे आहे ते हातामध्ये म्हणजे आग विझवण्याचं यंत्र आणि तो जो पोशाख त्यांनी घातलेला आहे तो आहे अग्निरोधक पोशाख. त्यानंतर आता कीटकरोधक म्हणजे काही तंतू विशेषतः प्राणिज तंतू आहे म्हणजे लोकरी आणि रेशमी तंतू, हे जे तंतू आहे या तंतूंना सहजपणे कीटकापासून हानी पोचू शकते. तर आपल्याला असं दिसून येतं की या कपड्यांना कीट लागू नये याच्यासाठी मॉथ प्रूफ म्हणजे कीटकरोधक संस्करण प्रक्रियेचा उपयोग प्राणिज तंतू म्हणजे रेशमी तंतू आणि लोकरी तंतूवरती करण्यात येतो. आता याच्यामध्ये आपण पाहतो की लोकरी तंतूत असणारे कॅरेटिन आणि रेशमी तंतूमध्ये असणारे फायब्रिन हे जे दोन घटक आहे हे कीटकांना फार जास्त प्रमाणामध्ये आवडते आणि ते कीटक मग त्या याला कपड्यांना खातात, कपडा खराब होतो. तर हे जे आहे याच्यामध्ये कार्पेट बीटल्स हे नावाचे कीटक जे आहे हे कीटक हे दोन्ही पदार्थाचे म्हणजे फायब्रिन आणि केरेटिन हे त्यांचं खाद्य असते, त्याच्यामुळे हे कीटक त्या कपड्याला इजू पोचू शकते. तर असं होऊ नये म्हणून कपड्यावरती कीटकरोधक प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया केली जाते. आता ही प्रक्रिया केल्यामुळे काय होते की वस्त्रांना कपड्यांना जी कीड आहे ती कीड लागत नाही, म्हणजे कीटकांना अन्न म्हणून खाण्यास प्रतिबंध केला जातो. त्यामुळे हे कीटक जे आहे अन्न खाऊन मृत होतात किंवा न खातात हे उपासमारीने मरतात. म्हणजे ही जी संस्करण प्रक्रिया जी आहे ही कापडावरती केल्यामुळे ते कापड जे आहे हे कापड चांगलं बनते आणि त्याला कीड लागत नाही. आता या कीटकांना जर ते अन्न खायलाच नाही मिळालं म्हणजे फायब्रिन आणि कॅरेटिन हे जे घटक खायलाच नाही मिळाले तर कीटक मृत पावतात नाही का. आणि ही जी प्रक्रिया आहे ही स्थायी आणि अस्थायी अशा दोन्हीही पद्धतीची ही संस्करण प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया कापडावरती केली जाते. आता असे घटक कोणते आहे की जेणेकरून कपड्याला कीड वगैरे लागू शकते, तर इथे तुम्हाला आकृतीमध्ये गालिचा टाकलेला दिसतो आहे. तर हे जे गालिचे आहे या गालिच्यामुळे काय होतं की त्याला कीड लागू शकते. तर असं होऊ नये याच्यासाठी कीटकरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे ही त्या गालिच्यावरती केली जाते आणि गालिचे चांगल्या स्थितीमध्ये राहते, सुस्थितीमध्ये राहते. आता त्याच्याखालचं चित्र बघा तुम्ही, कीटकामुळे हानी पोचलेले वस्त्र. आता याच्यामध्ये जे कीटक आहे हे कीटक जर त्यांनी वस्त्रामधील इथे उनी कापड दिसत आहे बघा, उनीमध्ये कॅरेटिन हे प्रथिने असते, ते कॅरेटिनला कुरतडल्यामुळे त्या कपड्याची हानी झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर आपल्याला जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया म्हणजे बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया. आता आपण कीटकरोधक संस्करण प्रक्रिया पाहिली, त्याच्यानंतर जी कीटकरोधक संस्करण प्रक्रिया आहे ही कशी प्रथिनजन्य तंतू म्हणजे रेशमी आणि लोकरी तंतूमध्ये कीड लागते. तर आता बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे याच्यामध्ये आपण पाहतो की ही जी कीड आहे ही कीड
आपल्याला सेल्युलोजन्य तंतू जे आहे याच्यामध्ये लागलेली दिसते। तर असे घटक कोणते आहेत, तर याच्यामध्ये सुती, लिनन आणि रेयॉन या तंतूपासून जे कपडे बनलेले असतात त्या कपड्यांना बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया केली जाते। कारण बुरशी जर कपड्याला लागली तर कपडे खराब होतात। आता आपल्याला उदाहरण देता येईल, जसं सुती कपडा आहे आणि सुती कपडे स्टार्च केलेले आहे, असे कपडे जर दमट वातावरणामध्ये ठेवले तर त्यावरती बुरशीचे काळे डाग जे आहे हे काळे डाग पडलेले आपल्याला दिसून येते। त्याचप्रमाणे कपडे जर बंद कपाटात ठेवले, दमट कपाटात ठेवले, तर त्याला वाससुद्धा येऊ शकते। त्याच्यामुळे हे जे बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे, ही बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया वनस्पती तंतूवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येते। त्याच्यामुळे कपडे चांगल्या स्थितीत राहते, याच्यावरती कोणताही हानिकारक परिणाम होत नाही, तसेच हे कपडे दीर्घकाळ टिकतात। म्हणजे आपण ह्या संस्करण प्रक्रिया पाहत असताना बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया सेल्युलोजन्य तंतूवरती करता, तर कीटकरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे ही आपल्याला प्राणिज तंतूवरती करण्यात येत असलेली दिसून येते। तर अशा पद्धतीने बघा, बुरशीरोधक संस्करण प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया करण्यात येते वनस्पती तंतूवरती, ठीक आहे। त्याच्यानंतर तक्ता 7.4 हा तुम्हाला दिलेला दिसतो आहे, याच्यामध्ये मूलभूत संस्करण व उपयोगिता मूल्य वाढविणारे संस्करण यातील फरक जो आहे तो फरक इथे सांगितलेला आहे। आता मूलभूत संस्करण म्हणजे काय, तर कोणत्याही कापडावर या गटातील पूर्व प्रक्रिया करणे आवश्यक असते आणि या प्रक्रिया केल्यानंतरच इतर अन्य गटातील संस्करण प्रक्रिया कापडावरती केल्या जातात। तर उपयोगिता मूल्यामध्ये काय आहे की सर्वसाधारण गटातील संस्करणानंतर या गटातील संस्करण कापडावरती केलं जाते। दुसरा मुद्दा आहे की मूलभूत संस्करणाचा मुख्य उद्देश जो आहे, हा उद्देश कापडाला किमान दर्जा प्राप्त करून देणे हा असतो। याच्यामध्ये उदाहरण आपल्याला देता येईल, सिंजिंग प्रक्रिया आणि विरंजन प्रक्रिया। म्हणजे किमान दर्जा जो आहे हा मूलभूत संस्करण प्रक्रियेमध्ये दिला जातो। दुसरा मुद्दा आहे उपयोगिता मूल्य वाढविणारे जे संस्करण प्रक्रिया आहे याच्यामध्ये मुख्य उद्देश जो आहे हा कार्यानुरूप कापडात उपजत नसणारे गुणधर्म, म्हणजे एखाद्या कपड्यामध्ये जे गुणधर्म नाही ते गुणधर्म निर्माण करण्यासाठी हे जे आहे उपयोगिता मूल्य वाढविणारे संस्करण प्रक्रिया जी आहे ही याच्यामध्ये उदाहरण आपल्याला देता येईल की कपड्यामध्ये जे गुणधर्म नाही पण ते गुणधर्म बाहेरून त्याच्यामध्ये म्हणजे काही रासायनिक प्रक्रिया करून त्याच्यामध्ये निर्माण केले जाते। याच्यामध्ये उदाहरण आहे देता येईल, एक म्हणजे अग्निरोधक संस्करण प्रक्रिया आणि दुसरं जे आहे ते जलरोधक संस्करण प्रक्रिया। तर अशा पद्धतीनं आपण पाहतो की ज्या संस्करण प्रक्रिया आहे ह्या संस्करण प्रक्रिया कापडावरती करण्यात येते। अतिशय महत्त्वाचं असं प्रकरण जे आहे हे आहे आणि याच्यावरती दीर्घोत्तरी प्रश्न मी वारंवार तुम्हाला सांगते की हे जे प्रकरण आहे याच्यावरती दीर्घोत्तरी प्रश्न जो आहे हा दीर्घोत्तरी प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतो। आता संस्करण प्रक्रिया जे आहे याच्यावरती 8 मार्काचं तुम्हाला म्हणजे परीक्षेमध्ये विचारण्यात येते, त्याच्यामुळे हा प्रकरण जे आहे हे फार महत्त्वाचं असलेलं आपल्याला दिसून येते। तर अशा पद्धतीनं आपलं हे संस्करण प्रक्रिया जे आहे हे संस्करण प्रक्रिया प्रकरण इथे
संपलेला आहे।